नमस्कार. मराठी सोल्युशन चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. कोल्हापूरचे प्रसिद्ध डॉक्टर स्वागत तोडकर यांच्या ज्या हेल्थ टिप्स आहेत त्यांचे प्रात्यक्षिक मी आपल्याला करून दाखवत आहे. बघा, बऱ्याच जणांना छातीमध्ये कफ होतो आणि तो कफ बाहेर निघत नाही. बऱ्याच वेळेस तो काढण्यासाठी आपण बरेच प्रयत्न करतो. दवाखान्यातून किंवा मेडिकल्समधून बरेच औषधेही आणतो, परंतु तो कफ लवकर बाहेर निघत नाही. हा कफ आपण मोजून 15 ते 20 मिनिटांमध्ये शरीराच्या बाहेर काढू शकतो. यासाठी आपल्याला पाहिजे एक कांदा. या एका कांद्यामुळे आपण आपल्या छातीमध्ये असणारा कफ शरीराच्या बाहेर अगदी सहज काढू शकतो. काढण्याची पद्धत अगदी सोपी आहे. कांद्याला सर्वप्रथम तुम्ही 2 भागांमध्ये चिरून घ्या. त्यानंतर या कांद्याला मिक्सरच्या सहाय्याने किंवा वराट्याच्या सहाय्याने याची बारीक बारीक तुम्ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे. कांद्याला या प्रकारे आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. चिरल्यानंतर याची मिक्सरच्या सहाय्याने पेस्ट तयार करायची आहे आपल्याला. मी या कांद्याची आता थोडी बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे मिक्सरच्या सहाय्याने. आपल्याला जास्त बारीक पेस्ट करायची नाही आहे, एवढी बारीक पेस्ट करून घ्यायची. त्यानंतर एक सुती कापड घ्यायचं आहे आपल्याला. आपण बघू शकता, आपण साधा आपला रुमालही घेऊ शकता. या सुती कापडामध्ये आपल्याला हा कांदा टाकायचा आहे. आपण थोडा करून टाकू शकता किंवा सोबत सगळे टाकू शकता. या पद्धतीने आपल्याला या फडक्यामध्ये हा कांदा सगळा टाकायचा आहे पेस्टचा. आणि त्यानंतर या कांद्याला आपल्याला या पद्धतीने गोळा करून घ्यायचा आहे आणि याच्यामधून आपल्याला कांद्याचा रस काढायचा आहे. मित्रांनो, आपण बघू शकता आपण या पद्धतीने कांद्याचा रस काढलेला आहे, आपल्याला दिसत असेल. हा कांद्याचा रस आपल्याला साधारणतः 1 चमचा, एक पूर्ण चमचा भरून हा आपल्याला कांद्याचा रस प्यायचा आहे. आणि हा कांद्याचा रस पिऊन झाल्यानंतर त्यानंतर ताबडतोब 2 ते 3 मिनिटाच्या कालावधीनंतर आपल्याला 1 ग्लास कोमट पाणी प्यायचं आहे मित्रांनो. हो मित्रांनो, अगदी सोपा घरगुती उपाय आहे. यामुळे तुमच्या छातीतला जो कफ आहे तो अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये तुमच्या शरीराच्या बाहेर निघून येईल, तोंडावाटे शरीराच्या बाहेर येऊन जाईल. इतका सोपा असा घरगुती उपाय आहे मित्रांनो. याकरिता आपल्याला फक्त आणि फक्त 1 कांद्याची आवश्यकता आहे मित्रांनो. अगदी सोपा घरगुती उपाय आहे. नक्की करून बघा, यामुळे आपल्याला नक्की फरक पडेल. धन्यवाद.